तर फ्रेंड्स, ह्या ब्लॅक पॉट कॅफेमध्ये तुम्हाला वाटत असेल की आता कॅफे असेल, मेगाजण चहा वगैरे पेल, पण तसं काही नाही. इथं ते स्नूकर असतं का, गेम खेळायचं असते, काठीचं गेम, गोल गोल बॉल असते ते खायला. आणि तुम्हाला मेन थिंग माहिती आहे का फ्रेंड्स, मला त्याबद्दल काहीच माहिती नाही. उगं मी आता मला काहीच माहिती नाही, उगं वेड्यासारखं आता मध्ये जाणार आहे आणि बघणार आहे की काय काय असेल, त्यांच्याकडून शिकून येणार आहे. तर चला तर मग. सर, या शॉपचं नाव असं ब्लॅक पॉट कैफे का है? ब्लैक जो बॉल है स्नूकर में, तो उसमें जो ब्लैक का पॉइंट ज़्यादा रहता है. सो एक मुझे स्नूकर गेम में वो उससे रिलेटेड मेरे को नाम रखना था. उसको पॉइंट भी ज़्यादा है, ब्लैक टू विन रहता है बहुत सारा, इसलिए मैंने ब्लैक पॉट यानी कि वो बॉल गया. तो ब्लैक पॉट मैंने ऐसा चूज़ किया. और कैफ़े में अंदर बेवरेजेस स्मॉल अपना सॉफ्ट ड्रिंक वगैरह भी रखने वाला था. सो कैफ़े बना दिया मैंने इसको. पहिले स्टांग असतो, हा स्टांग घेणं गरजेचं. त्याच्याच लाईनमध्ये हा उजवा पाय ठेवायचा. तर हे एकदम परफेक्ट केलं तर मग तुम्हाला हे एम मिळून जाईल. मारायचं. मारा बरं. हो, हे याला फक्त पुश करायचं, तुम्हाला हे जाणारच आहे. तुम्ही आणखी खाली वाकलं पाहिजे पूर्ण इतकं. हां, असं का? असं 1 असं 2 जाय नाही ना. हे तुम्हाला जवळ असलं नाही, ते तुम्हाला फक्त पुश करायचं ना. जवळ पाहिजे तुमचं हँड. खेळ बरं मग एकदा. इथून आता त्या बॉलला कुठं मारल्यानंतर तुमचा ऑब्जेक्ट बॉल त्या क्रॉसला. हां, मग इथं मारायचं. काय रमसारखंच आहे, फक्त याला स्टिक आहे. इथं ट्रेनिंग घेण्यासाठी लोक येऊ शकतात का? हो, ट्रेनिंग कोचिंगसाठीच मी खास प्रोफेशनल म्हणून उघडलेलं आहे. अच्छा. जेणेकरून त्याच्यात लहान मुलं वगैरे जे आलेली आहेत त्यांना आणखी जास्त फायदा होतो. कारण आम्ही ज्यावेळेस शिकले हे आम्ही बघून शिकले. त्या चूक आता आम्ही सुधरू शकत नाही. त्यासाठी मी पण स्वतः ट्रेनिंग माझी आणखी ॲडव्हान्समध्ये चालूच आहे. पण हे येणारी जी नवीन पिढी आहे त्यांना एकदम ॲक्युरेट त्याचं टेक्निकल नॉलेज जे आहे ते मिळायला पाहिजे. आणि त्या टेक्निकनुसारच त्यांनी जर खेळले तर त्यांनी इझिली पुढे जाऊ शकतात. बेसिक झाल्यानंतर जर आणखीन पुढे जायची मुलगा दिसला किंवा मुलगी अशी तयारी दिसली तर मी नॅशनल लेवलचे कोचिंगसुद्धा बाहेरून बोलवून घेऊन देतो. अच्छा. लातूरमधून एखादा तरी आपला विद्यार्थी बनावा. मराठवाड्यातला अजून एकही प्लेयर बनलेला नाही. अच्छा. तसा पुणे मुंबईचे आहेत, कोल्हापूर, सातारा, सांगली इथे पण चांगले प्लेयर आहेत. पण आपल्या मराठवाड्या साईडचे थोडंसं एकही प्लेयर बनलेला नाही. आणखी स्टेटला पण खेळायला मी बघितला नाही. तर मला ते मराठवाड्यातून पण एखादा प्लेयर आपल्याकडून जावा त्याच्यासाठी जाईल ना. नक्कीच. वरती हां कसं मारायचं बरोबर. हां हे गेला ना. परफेक्ट. बॉलचं मध्ये हे स्टिक आपण गेम मध्ये कधी का काढू शकतो का? हो. जिथं आपला हात पोहोचत नाही ना, तिथून मारता येत नाही ना. हां. तिथं असं त्यावेळेस ती लॉंग रेस्ट आहे. आणि वाईट जर सपोज ह्याच्यामध्ये गेली. हां, ते 4 आहे, -4. असं का? सरी ट्रॉफी वगैरे तुम्हाला भेटलेली आहे का? नाही, हे मी इथे टुर्नामेंट असते, मंथली टुर्नामेंट आणि वीकली टुर्नामेंट पण इथे चालते. अच्छा. मंथली टुर्नामेंट हे सेलिब्रेट होतात ट्रॉफी. तसे खूप छान आहे स्नूकरचं गेम्स आणि तुम्ही लातूरमध्ये स्टार्ट केलात तर बेस्ट ऑफ लक पुढे पण. थँक्यू सो मच. चला सर, येते. थँक्यू.